फक्त 700 रुपये भरून ह्या सर्व रेमटाऊक मिळा। ह्या सर्व अनलिमिटेड रेमटाऊ साठी पर पर्सन 700 रुपये भरून आम्ही गेलो वरळीच्या ॲट्रियम मॉल का असलेल्या बार्बिक्यू नेशन। गेल्या सय्यद घुसवलेला चिकन, मासे, कोळंबी, पनीर, मशरूम, मके, अननस असा गरमागरम आमच्या पुढ्यात हाडून ठेवले। मग आम्ही ऐकतो काय सर्व साळ्यांका सळो की पळो करून सोडलं। माझ्या बारक्यान पण पैसो वसूल करूची जबाबदारी आपल्या छोट्याशा खांद्यावर घेतली। स्टार्टर रेमटाऊन आमचो धडक मोर्चा आम्ही मेन कोर्सवर वळवलं। मटन सागोती, चिकन मसाला, गोवन फिश करी, चिकन बिर्याणी, फ्राईड राईस, पुलाव असा सबन पुंजावून टेबलावर डायलं। मेन म्हणजे 700 रुपयाक सेलिब्रिटी शेफ अनिश देशमुख सरांचो मेनू आमका खाऊक भेट। माझ्या बारक्यान तर पाणी पुरीक पण सोडल्यान ना, तर माझ्या बायकोन 7-8 प्रकारचा सॅलड एकत्र धरून कुटल्या। मी हे चिकन पोळी खाऊन चिकन सागोती खाणार तावसर आईचो फोन येलो। आईक सांगले मी चिकन सागोती खाते, तू पण ये, अनलिमिटेड असा। आय म्हणता माका दात खाय, तूच खा आणि भरडावर जाऊन हग। आईचो फोन ठेवून चिकन आणि मटन सागोती पद्धतशीर बसवलं। माझा थोरला जेवण खाऊन गोडसानिक जाऊन झोंबला। पेस्ट्री, साराडोरा, आईस्क्रीम, गुलाबजाम धरून जाम केल्या। हैसर सावतीनीन आणि परबिनीन वाढदिवसाची पार्टी पण दिली। तुमका पण मजबूत पार्टी करूची असतात किंवा कोणाक देऊची असतात तर हडेसर नक्की यावा।